ओके, मैं इंस्पेक्टर पुरुषोत्तम सिंह राणा और हमारी 5th बटालियन एनडीआरएफ पुणे से हम लोग जो है डिप्लॉयड हुए हैं। 15 जुलाई 2023 को शाम को हम 6 बजे जो है जहाँ पे पहुँच गए थे, और जिला प्रशासन की तरफ से रिक्वेस्ट था कि टीम जो है जहाँ पे डिप्लॉयड किया जाए, क्योंकि 2019 और 21 में फ्लड का सिचुएशन जो है कोल्हापुर में काफ़ी भयंकर हुआ था और एनडीआरएफ जो है ऑलरेडी जहाँ पे काम कर चुकी है। हमने टोटल 21 रेस्क्यूअर जो है मेरी टीम में है जहाँ पर, और अलग अलग डिस्ट्रिक्ट जो है हमारे महाराष्ट्र के वहाँ पे एनडीआरएफ की टीम जो है डिप्लॉयड हो चुकी है जहाँ पे ऐसी सिचुएशन क्रिएट हो सकती है। उसी मद्देनजर रखते हुए जो है प्रशासन ने जो है एक एनडीआरएफ की टीम को जहाँ पे बुलाया गया है। 21 रेस्क्यूअर टोटल हैं, जिसमें 6 हम बोट कैरी कर रहे हैं, लाइफ बॉय हैं, लाइफ जैकेट्स हैं, रिंग्स हैं, लाइफ लाइन्स हैं, डीप डाइविंग सेट्स हैं। अगर इस प्रकार का कोई पैनिक जहाँ पे होता है, जो सिनेरियो बनता है, फ्लड सिचुएशन आती है, तो टीम जो है वहाँ पे रेस्क्यू करने का काम करेगी। साथ ही साथ अगर कोई बिल्डिंग कोलैप्स होता है कहीं पर, तो उसके लिए भी हम जो है अपने इक्विपमेंट जो है वो कैरी कर रहे हैं, जिसमें कि कटर्स हैं और स्नेपर डॉग्स वगैरह जो हैं, तो ये सारी चीज़ें जो है हमारी टीम जो है कैरी कर रही है इसके साथ में। पावसाचा विचार करता निश्चितच यावर्षी आपल्याकडं गतवर्षीच्या तुलनेत किंवा याच्या पूर्वीचा जो काही पावसाचा आपल्याकडं आजपर्यंतचा लेखाजोखा आहे त्याचा विचार करता थोडासा पाऊस आपल्याकडं कमी झालेला आहे, परंतु जर आपण गेल्या 20 वर्षाचा जरी आपण अभ्यास केला तरी सुद्धा साधारणपणे 15 जुलै ते 15 ऑगस्ट या 1 महिन्याच्या कालावधीमध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याकडं होत असतो, तो याही वर्षी होईल या गोष्टीचा विचार करून सद्यस्थितीला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं जिल्हाधिकारी राहुल रेखावार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन केलेलं आहे। या नियोजनाचा भाग म्हणूनच आपल्याकडे राज्य शासनामार्फत एनडीआरएफचं एक पथक इथं पाठवण्यात आलेलं आहे। साधारणपणे 22-23 लोकांचा समावेश असलेले हे पथक आहे, ज्याच्यामध्ये 2 अधिकारी आणि साधारणपणे 21 जवानांचा याच्यामध्ये समावेश आहे। ते सर्व साधन सामुग्रीसह इथं आपल्याकडे आलेले आहेत। याचबरोबर जिल्हा प्रशासनाच्या वतीनंही पूर्वतयारी करण्यात आलेली आहे। साधारणपणे 1500 पेक्षाही जास्त स्वयंसेवक आपले जिल्ह्यामध्ये तयार आहेत, 70 पेक्षाही जास्त बोटी, लाईफ जॅकेट 1000 पेक्षाही जास्त, आणि त्यासाठी आवश्यक असणारे रोप, कटर इत्यादी सर्व साहित्य आपण रेडी ठेवलेलं आहे। पाऊस कुठल्याही क्षणी जरी समजा जास्त आला आणि जर जिल्ह्यामध्ये धरणांच्या पुढे प्री कॅचमेंटमध्येही पाणी वाढल्यामुळे जर नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आणि पूरस्थिती निर्माण होती असं जर आपल्याला वाटलं, तर आपण सर्वतोपरी सज्ज आहोत हेच आपल्याला यातून जनसामान्यांना सांगायचं आहे। वतीनं पूर्ण वर्षभर आपला आपत्ती व्यवस्थापनाचा नियंत्रण कक्ष सुरू असतो, तो याही पावसाळ्याच्या कालावधीमध्ये आपण सुरूच ठेवतो। या नियंत्रण कक्षाचा 1077 हा टोल फ्री क्रमांक आहे। या टोल फ्री क्रमांकावरती जिल्ह्यातील कोणतेही नागरिक कोणत्याही तालुक्यातून जर आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आणि मदतीची आवश्यकता असेल तर या टोल फ्री क्रमांकावरती संपर्क साधू शकतात। या व्यतिरिक्त 2652932 2652950 2652953 आणि 2652954 हे लँडलाईन नंबर सुद्धा आहेत, या नंबरवरती नागरिक संपर्क साधू शकतात। देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राइब करा, तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।